थोडा थोडा दाखवते मी तुम्हाला थोड्या वेळातच. सर्वांनी लवकरात लवकर जॉईन व्हा. कमेंट करा मंडळी. पटपट कमेंट करा सर्वांनी तुमची लाईव्ह मध्ये. सीसीवर असणाऱ्यांनी कमेंट करा पहिली. कमेंट करा मंडळी. सीसीवर असणाऱ्यांनी कमेंट करा लवकरात लवकर. कोकणात सध्या सुरू झालाय, म्हणजे काल रात्री मस्तपैकी पाऊस पडला, म्हणजे पाऊण तास पाऊस पडला. त्यानंतर आताही पाऊस तर आताही पाऊस पडतोय. तर थोडा थोडा म्हणजे आता एक बारीक अशी सर येऊन गेलेली आहे कोकणात. तर खूप भारी वाटतंय. आणि मेन म्हणजे भात पेरणी शेतकऱ्यांनी सुरू केलेली आहे बरं का. पाऊस चालू झालो. येस दादा, कालपासून जरा जरा पाऊस पडाक सुरुवात झालेली असा. म्हणजे माका असं वाटतं की या 2 दिवसात मुसळधार पाऊस पडाक सुरुवात होणार आहे या 2 दिवसामध्ये कोकणात. आणि शेतकऱ्यांना एक दिलासा भेटलाय की बाबा आता चांगली जमीन भिजलेली आहे, म्हणजे बारीक बारीक पाऊस पडून 2-3 दिवस. त्यामुळे शेत नांगरणीही सुरू होणार. माझ्या घरी तर आम्ही आताच भात पेरून आलो 1 कोपरा, आणि अजून 1-2 कोपरे भात पेरत आहेत आता सध्या. जेंट्स लोक आम्ही आलो. माझी काकी वगैरे गेली आहे तिथंच भात वगैरे पेरायला. तर खरंच हे पावसाचे दिवस खूप मनमोहक असतात. आणि खरंच गरमीपासून जो दाह सुरू झालेला शरीराचा, तो आता काही थोडासा कमी होणार आहे आपल्या या पावसामुळे. आणि निसर्गचक्र किती छान आहे बघा आपल्या महाराष्ट्रात. पाऊस येईल जोरात. दाखवा तुम्ही पेरून. काय रे, काय लागला?
ताई नाश्ता करायला ये. ओके. गुरुनाथ दादा नमस्कार. बघा कोकणात पाऊस पडतोय मंडळी. आमच्याकडे नाया ए रे बघ, आमच्याकडे पडता. आमच्याकडे कालपासून पडता पाऊस. पटापट कमेंट करा मंडळी, कमेंट करा, कमेंट करा. पटापट कमेंट करा मंडळी. कोकणची प्रीती या लाईव्ह मध्ये. आणि आमच्या कोकणात खूप पाऊस पडतोय थोडा थोडा. लय भारी वाटते मंडळी या दिवस. मंडळी कमेंट करा सर्वांनी. सीसीला जॉईन व्हा. पटकन कमेंट करा मंडळी सीसी वर असणाऱ्यांनी. यश साळवी. हाय यश. हाय यश. इकडे पाऊस पडतोय. पाऊस पडतोय इकडे. पटापट कमेंट करा मंडळी. कोकणची प्रीती या लाईव्ह मध्ये. तर कोकणात पाऊस सुरू झालाच आहे आता. या 2 दिवसात तर मस्त मासे चढतील. यश मासे चढणार आहेत, येतोस की नाही? इकडे ऊन आहे. ओके, पुण्याला ऊन पडलंय का? हे बघ मी तुला दाखवते. आता पाऊस सुरू झाला 10 वाजता. मला वाटतं आज आज उद्या असणार आहे भरपूर. 3 दिवस तर लागेल चांगला पाऊस. भारी. येत नाही तू इकडे? येत नाही का? मंडळी कमेंट करा, कमेंट करा. कोकणची प्रीती या लाईव्हला.
मंडळी पटापटा कमेंट करा. हा पाऊस पहा. हाय मानसी. हाय मानसी, कशी आहेस तू? हाय प्रेम, स्वागत आहे कोकणची प्रीती या लाईव्ह मध्ये. शुभ सकाळ, शुभ सकाळ सर्वांना. पाऊस पडतोय रे इकडे. काका काकी कशेत विचारलं म्हणून सांगताई. ओके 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 मानसी, नक्की सांगते. मी अजून माहेरी गेलीच नाहीये मी. प्रेम बोलते काल तू लाईव्ह जॉईन केली नाही. अरे काय प्रॉब्लेम झाला माहितीये, काल लग्न होतं ना, मी तुला बोललेली परवाच्या दिवशी हळद आणि काल लग्न. मग आम्ही 6 वाजेपर्यंत तिकडे होतो. त्यानंतर आली आणि खुशीची दाढ दुखायला लागली. मग तिला तिकडे आम्ही हॉस्पिटलला नेलं. त्यामुळे हिरोईका हाय श्रद्धाताई. हॅलो वर्ड्स. हॅलो. हाय ट्रेन लवर. मंडळी पटापट लाईक करा चॅनलला, कमेंट करा. हाय, स्वागत आहे सर्वांचं. सीसीवर असणाऱ्यांचं सगळ्यांचं स्वागत आहे कोकणची प्रीती या लाईव्ह मध्ये. सध्या मी कोकणात आहे आणि कोकणातलं वातावरण खूप छान झालंय मंडळी, खूप भारी वाटतंय. आणि अशा वेळी ना जर बाईक राईड केलं ना, लॉंग ड्राईव्ह, वा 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 अप्रतिम. फक्त जरा स्वतःची काळजी घेत करा. चल भेटू नंतर, कामात आहे आज. ओके प्रेम, ओके ओके. हाय समाधान दादा, नमस्कार, स्वागत आहे कोकणची प्रीती या लाईव्ह मध्ये तुमचं. ताई नमस्कार, लाईक. थँक्यू समाधान दादा. मानसी बोलते समाधान दादा नमस्कार, कसे आहात? मानसी विचारते समाधानांना. मानसी ताई नमस्कार असे म्हणते समाधान दादा. समाधान दादा तुमच्याकडे पाऊस आहे का? पाऊस झालं का तिकडं? हो, हे बघा आत्ताच पाऊस जर असा पडून गेला, कालही रात्री लागलेला. हे बघा, कोकणातला धोधो पाऊस मी तुम्हाला नक्कीच दाखवेन यापुढेही. मानसी ताई मी मस्त, तुम्ही कसे आहात असं विचारते समाधान दादा मानसीला. समाधान दादा तुमचं लाईव्ह किंवा ब्लॉग वगैरे कसे आहेत, म्हणजे कसं चाललंय तुमचं यूट्यूब जर्नी, मला नक्की सांगा. आमच्याकडे नाही अजून, वारा सुसाट आहे. ओके, लागेल लवकरात लवकर तुमच्या इथंही पाऊस लागेल. पण तोपर्यंत ज्यांनी लाईक नाही केले त्यांनी प्लीज लाईक करा सगळ्यांनी. मानसी नाश्ता वगैरे झाला का तुझा? सुटला कोकणी वारा ग, सुटेला कोकणी वारा, सुटेला कोकणी गाडा ग, सुटेला सुटणी वारा. वाह वाह. समाधान दादांची लाईव्ह पण भारी असते. यू तर एक नंबर. येस, मी त्यांच्या एकदा लाईव्हला गेलेली, मस्त वाटलं शेत बघून. घावणे बनवते, मस्त पाऊस पडला मुंबई मध्ये आता. हो का? इकडे पण पाऊस पडतोय आणि आज आमच्याकडे पण सेम मानसी घावणेच होते. मी कोरा चहा आणि घावणे खाल्ला. समाधान दादा मध्ये हो मानसी ताई, ह्या ताई
येऊन गेल्या आहेत माझ्याकडं. ओके. येस मानसी. येस दादा. मानसीचं पण लाईव्ह असं आणि तिचं पण खूप छान आहे लाईव्ह आणि तुमचंही. असंच एकमेकांना सपोर्ट करत राहा. पाऊस सुरू झाला. कोरा चाय आणि घावणे एक नंबर. हा, कोरा चहा आणि घावणे असं पाहत बसावं लागतं वाटतंय. वाऱ्यावरती गंध पसरला नाते मनाचे. कोकण मध्ये नेमकं कुठे ताई? सिंधुदुर्ग दादा. मी सिंधुदुर्गची. स्वप्नातले गाव माझ्या पुढे, स्वप्नातला पक्षी अलगत उडे. अच्छा, ओके. मग सध्या रानमेवा काय काय आहे? सध्या रानमेवा आंबे तर आता संपत आलेत, फणस पण संपत आलेत, कारण जूनच्या लास्टला सगळं संपतं. म्हणजे वटपौर्णिमेपर्यंत कसं कसं टिकून ठेवतात. पण आता संपत आले. आता पावसाचे दिवस, आता पेरणी सुरू फक्त. आता रानभाज्या सुरू होतील. ओके. तुमच्याकडे काय काय आहे दादा? माणसे होते मस्त झालाय गावी पूर्ण हिरवागार. हा, अजून थोडा थोडा कुठे कुठे असणार, पण मध्ये मध्ये पाऊस पडून गेलेला, सो हिरवागार आहेच. बरं, बाय, टेक केअर, एन्जॉय, बाय. मानसी बोलते भारी वाटलं बघून ताई. यू यू. हे बघ, आता जोरात पाऊस सुरू झाला, दाखवते. एक नंबर.